नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. करूळ घाट रस्त्याच्या कामावरून आमदार नितेश राणे संतापले. एसपी कार्यालयावर धडक मोर्चा, निलेश राणे करणार नेतृत्व. आणि देवगडमध्ये पावसाची अनिश्चितता, लावणीची कामे खोळंबली. आता पाहूया सविस्तर बातम्या. करूळ घाट मार्गासह करूळ येथील पुलाच्या कामाच्या दर्जाबाबत आमदार नितेश राणे यांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी व ठेकेदार यांची चांगलीच कानउघाडणी केली. पाहूयात. ते सांगायला प्रयत्न करतायत. एस्टिमेट केल्यामुळे हा प्रॉब्लेम आहे. ऑफिसमध्ये बसून एस्टिमेट केलं त्याच्यामुळे नालायकपण आहे बघा. तुम्ही ऑलरेडी रिपेअर बद्दल बोलता म्हणजे कंटिन्यूस पैसे बाहेर आले पाहिजे सरकार, हे हा विषय आहे. असं नाही काय कुठला रस्ता बांधला तर तो 100 वर्षासाठी बांधावा अशी प्लॅनिंगच नाही. ते त्याच्यामध्ये इन्क्लूड असेल, पण आपण असा का विचार करत नाही की रस्ता 100 वर्षासाठी 100 वर्षानंतर थोडं रिपेअरिंगसाठी लागावं असा आपण का विचार करत नाही आहे. हा माझा मुद्दा आहे. तुम्ही ऑलरेडी रिपेअरचा त्याच्या डोक्यात टाकताय, पण त्याला माहिती आहे पुढे जाऊन मला रिपेअरसाठी पैसे भेटणार आहे. आणि बांधला पण नाही तरी रिपेअर कधी सर ते वाहून का गेला कधी अभ्यास केला का? आलेलेच नाही सर. आता तुम्ही काम एवढं चालू सर. हे डिझाईन देणार त्याप्रमाणे कॉन्ट्रॅक्टर करणार. मुळात यांची भिंत 2.5 मीटरचीच असेल तर 3 मीटर कॉन्ट्रॅक्टर खाली कशाला जायचं. आणि पूर्वीची मूळ भिंत जर 4.5-5 मीटरची असेल तर वरच्यावर 2 मीटरचं तुम्ही ओझं देऊन खर्च सर जाणारच आहे ना. पुरा घाट जाणार आहे. सगळीकडे तुम्हाला रिपेअर करत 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 जायला लागेल. म्हणजे तुम्ही बनवणार रिपेअर करणार, बनवणार रिपेअर, असं करत करत 5 वर्ष आमची अशी घेणार तुम्ही. हे फक्त तात्पुरतं काम चालू आहे. हे काय हे जसं तुम्ही रिपेअर करत करत त्याच्याशिवाय तुम्हाला पर्यायच नाही. बांधणार रिपेअर करून बाकी विषयच राहतो. आणि त्याचबरोबर मल्टिपल प्रॉब्लेम्स आहेत. एक हा विषय आहे, दुसरा तुमचा लँडस्लायडिंग होत राहणार. म्हणजे दोन्ही. आणि तुम्ही किती वर्कर लावा, हे 5 ते 10 लोकांपेक्षा तुम्ही लावूच शकत नाही. लावलं तरी म्हणा ते बिचारी माणसं आहेत, ते पूर्ण क्षमतेमध्ये कामच करू शकणार नाही, कारण का पावसाळा आहे एवढा जोरात. आज आपण इथे किती वेळ उभं राहू शकतो याचा विचार करा ना. ते बिचारे कसे काम करणार तिथे? काही लॉजिकच नाही हो. आणि तुम्ही इथे येणार नाही, तुम्ही कोणाकोणी नुसतं आपल्या सेट सारखं आपण ऑफिसमध्ये बसून करणार. म्हणजे आपण आलं ना, आपण रात्री 2 वाजता आलो असतो तरी काम चालू असतं. उद्या नाही चालू ते. आम्ही आता एवढे लहान करू, आम्हाला कळतंय कधी नाटकं कशाला चालू होती. ते आता खरंच कामगार आहेत ते कुठले तरी 100 वाले कलाकारांचे विचारा गेल्यावर निघून जातील. सगळे कला काय आहे तुम्ही लोकांना नाही, काय लोकांचं काही लेणं देणं नाही. उद्या कोणतरी इथे दगावलं काय झालं तेवढ्याच पडेल, तुम्हाला कळत नाहीये. कोणाचं आयुष्य बर्बाद होऊन जातो. तुम्हाला साधा आणलेल्या पैशावर काम करा. 250 कोटी येतात आणि तुम्ही लोक काम करत नाही, एवढाच विषय आहे. राणे साहेबांचा मतदारसंघ आहे. आता आम्ही जाऊन बसू, जे करायचं ते करू. तुम्हाला कोणा सोडणार नाही. तुम्हाला जर थोडं सोपं वाटतंय ना, तुम्ही लोक काही कराल आणि गप्प बसाल, एवढं सोपं नाही आता ते. उगाच त्या लोकांची नावं खराब करताय ना तुम्ही. प्लॅनिंगच झालेली नाही आहे. म्हणजे मूळ प्लॅनिंग मध्ये चूक आहे. कामाचा दर्जा तो राहिला बाजूला, त्याला ज्या हातात तुम्ही देणार तो करणार. अरे तुमचीच प्लॅनिंग चूक झाली तर तो करणार काय काम. म्हणून ह्याच्याबद्दल तुम्ही परत विचार करा असं आमचं मत आहे. बरोबर आहे ना. उगाच त्या 2.5 काही करून उपयोग नाही. हा फक्त 1 वर्षासाठी बांधणार, परत ते कोसळणार. रिवाईज करायला लागायला पाहिजे ना. मग सगळं दिल्ली डिझाईन करा, विचार करा या गोष्टीचा. मी पाहिजे दिल्लीला मीटिंग लावायला लावतो, पण ह्या परिस्थितीमध्ये हा घाट होत नाही. हा लॉंग टर्म चालणार नाही. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, हे काही टिकणारं काम नाहीये.
तुम्ही उगाच थुकपट्टी करताय इथे आणि सरकारचा इनडायरेक्टली जनतेचा पैसा वाया घालवताय, काहीच नाही. आणि तुम्ही स्पष्टता काहीतरी या लोकांची बोलावं, काहीतरी फलक लावा, काहीतरी लावा. आम्ही बोलून येडा झालेलो आहे. तर असा हे विषय करून तुम्ही उगाच मी तर काही चालू झालं तरी पण तुम्ही कितीही त्यांना सर्टिफिकेट द्या, मी इथून गाड्या सोडायला देणार नाही. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, जोपर्यंत मला शाश्वती भेटत नाही की हे सेफ आहे लोकांना जाण्यासाठी, तोपर्यंत मी उघडायला देणार नाही. तुम्हाला काय करायचं ते करा. अरे लोकांना मारायचे काय उद्या इथे पाठवून? हा आज अहो साहेब, चुकून आलं, अपघात झाला, आपल्याला केवढाच पडेल सगळ्यांना. आणि हे राहणार बाजूला, हे असणार कोल्हापूरला. आम्हाला बरबाद करून टाक. बोललो तो तेव्हा 40% बिलो तुम्ही काम नाही करू शकणार. नाही सर, मॅनेज होईल. अरे झालं ना मॅनेज. आता काय होत नाही बघा तुम्ही परिस्थिती. अहो आम्ही काय, आम्हाला काय कोणाचा वैयक्तिक द्वेष नाही, पण पॉसिबलच नाही ना. कोणी 40% बिलो टाकल्यानंतर तुम्ही ऐकायला तयार नाही. हा काय कोणाचा राजकीय काय वैयक्तिक, लोकांचं मरतील ना लोक उद्या इथे येताना जाताना. यार कोणाचं कुटुंब बरबाद होऊन जाईल. आणि नाही जमत तर सांगून टाकायचं ना, बाबा नाही जमणार, हे माझ्या कैपदीच्या बाहेरचं काम आहे, दुसऱ्याला मोठ्याला कोणातरी द्या. हे काय लहान मोठा विषय नसतो ना इथे. नवीन प्लॅन रिव्हर्स करा, आम्लोकांबरोबर बसा. आम्लोकांना आम्ही परत पाहिजे तर आपण बसू. बघा आता हे कोणाच्या विरोधातला विषय नाही आहे. आपण शांत पद्धतीने, आपल्याला बघा लोकांच्या आयुष्यावर खेळण्याचं काही कारण नाही आहे. तुम्ही रिव्हर्स करा. आम्ही जे काही पॉईंट सांगितले हे शेवटी त्या क्षेत्रातले लोक आहेत. तुम्ही खालपर्यंत घेऊन जा. हे लोकांना एकदाच कॉन्क्रीट काहीतरी बांधायला लावा. अगर ह्यांना दिलेलंच आहे, हे लोकांना झेपत नसेल 40% खालती जाऊन तर दुसऱ्याला कोणतरी घ्या. आपण विनंती करून रिटेंडर करायला लावू. आपले लोक काय थोडे आपल्या कोणाचा दावाही लागतो तर ह्यालाच द्यायला पाहिजे असं कुठे काही लिहिलेलं नाही आहे. कुठे लिहिलेलं नाही आहे. मग साहेब काहीच अडचण नव्हती. 100 कोटी रुपये एक्सेस झाले. एक्सेस सेव्हिंग मधून हे करू शकत होते. 100 कोटी रुपये होते ना आपल्याकडे शिल्लक. 40% बिलोचे साहेब. 100 कोटीत आणखीन किती काम करता आलं असतं? का वरच्यावर बांधकाम करतात? पैशाची काय अडचण नव्हती. एक्झॅक्टली. खिशातलं तुमच्या कोणाचा जात नाही ना. तुम्हाला नियमित सगळ्यांना पगार भेटतोय ना. आणि ह्याना यांची बिलं काढली जाते. तुम्ही बिलं काढण्याचे तरी बंद करा. पहिलं कामं तरी त्या दर्जाचं होऊन दे. म्हणजे न केलेली कामाची पैसे देताय तुम्ही यांना. अरे पण तो अगर गॅपच तसा नसेल, अगर लॉंग टर्म पद्धतीने चालणारच नसेल, तुम्ही लॉजिकली सगळं रिव्हर्स करा ना. काय फरक पडतोय? आता येताना पण आम्ही तो रिटेनिंग वॉल बघितला, तिथे पण क्रॅक पडत होती. नवीन रिटेनिंग वॉलवर त्याची ती खालची क्लीन लेवल आहे, त्याच्या खाली ते गेले नाहीये. आता हे साहेब एवढे खाली का चालले? मुळात तिथे जायलाच लागतंय खालपर्यंत. हे सगळं असं वरच्यावर असा घाट सगळा बांधून द्यायला ते लावत चाललंय. बाकी काय विषय कळला नाही तुम्हाला? आम्हाला कळलं अंगावर जाणं हा आमचा विषय नाही आहे. पण हे टेक्निकली तुम्ही चुकताय का हो कन्सल्टंट मार्केट बरोबर आहे ना. मग तुम्ही आता तुम्हाला प्रॉब्लेम कळला ना, कुठे डायग्नोज झाला ना. आपण आता शरीराला बरंच करायचं आहे ना, तर तुम्ही व्यवस्थित टाका ना. तोपर्यंत आम्ही वरिष्ठांशी बोलून आपण रिव्हर्स करायला लावू ना. मी पोचणार बरोबर गडकरी साहेबांकडे. हे काय उगाच तर त्यांचं पण नावाचं खराबी आहे उद्या काय झालं तर. आणि तोपर्यंत मी काय आज चालू करायला देत नाही. बॉस तुम्हाला काही झालं तरी तुम्ही कम्प्लिशन बोललात तरी आम्ही आमच्या पद्धतीने बघणार आणि तरच चालू करायला देणार. तुम्हाला आजच सांगतो. तोपर्यंत तुम्ही एक बिल काढायचं नाही. मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला कळलं ना, मी उगाच तुम्ही वाईटपणामध्ये माझ्या झाला. हे अशा कामावर पैसे द्यायचे नाहीत लोकांना. ही कामं झाली नाही. तुम्ही नीट करा, त्याला व्यवस्थित करा. बघ पुढच्या बघू, जनतेचा पैसा येतो तुमच्या आणि माझ्या खिशातला नाही आहे ते. आता तुम्ही हे करत असाल तर आता तुम्हाला अजून 2-3 महिने चालणार. शिवाय आमच्या नावाने
नावाने पडतायत हो. या अधिवेशन सोडून आलं हा विषय सगळं आमच्या सगळ्यांच्या नावाने पडताय. तुम्ही लोक बसले कोल्हापूरला आणि हे बसले आपल्या ऑफिसला. करायचं काय आम्ही? आणि हे आता 2-3 महिन्यामध्ये होण्यासारखं वाटतंय तुम्हाला? ही अगर आता परिस्थिती आहे तर नाव कन्सल्टन्सी काय पाऊस आता तुम्हाला हे कळत नाही. पाऊस आता कधी होणार आहे काही आमच्या कोकणातले लोक विचारा. पाऊस सुरुवात आहे जून, जुलै, ऑगस्ट हे सगळे आता वाढणारे दिवसामध्ये तुमची ही परिस्थिती आहे. कमी कधी होतो सप्टेंबरमध्ये कमी होतो तेव्हा नेमकं गणेश चतुर्थी येणार तेव्हा इकडची चाकरमाळी बाहेरून येणार आणि आमच्या नावाने मग बोंब घालणार आणि तेव्हा तुम्ही लोक कोणच तिथे हजर असणार नाही. हे आमचे पत्रकार मित्र आमच्या नावाने खडी फोडणार. ब्रेकिंग न्यूज माझ्याच नावाने चालणार ना, तुमच्या कोणच नावाने चालणार नाही. तुम्ही काय करायचं ते तुम्ही मला सांगा. बाकी माझ्याकडे आता विषय नाही ना. तुमच्या नुसतं गप्प बसून उभं राहत असेल तर मला अवघड आहे. रत्नागिरीतील गोहत्या प्रकरणात 48 तासानंतरही कोणतीही कारवाई झाली नाही. त्यामुळे रविवारी 11 वाजता सकल हिंदू समाजाचा धडक मोर्चा पोलीस अधीक्षक कार्यालयात नेण्यात येणार आहे. त्यामुळे सकल हिंदू समाजानं 11 वाजता बहुसंख्येने उपस्थित राहावं असं आवाहन निलेश राणे यांनी केलं आहे. 2 दिवसापूर्वी रत्नागिरीमध्ये एका वासरूचं डोकं हे रस्त्यावर सापडलं आणि त्यानंतर हिंदू समाजाने एक मोठा संघर्ष उभा केला. सातत्याने पोलिसांच्या समोर तक्रार करून सुद्धा अजूनपर्यंत पोलीस कुठल्याच निष्कर्षावर आलेले दिसत नाही. त्यांच्यावर कोणाचा दबाव आहे का प्रशासनावर किंवा नेमकं काय कारण आहे हे अजूनपर्यंत आम्हाला कळलेलं नाही. कुठली एक बातमी आली की पोलिसांचं म्हणणं असं आहे की कुत्र्यांनी त्या वासराला फाडून खाल्लं. ही पोलिसांची कारणं सोशल मीडियावर आणि डिजिटल मीडियावर ही समोर आली आहे. जर पोलीस ही कारणं देणार असतील तर प्रशासनाने आत्ताच ह्या गोष्टीची खात्री करून घ्यावी की परिस्थिती जर हाताबाहेर गेली तर त्याचा जबाबदार किंवा त्याची जबाबदारी ही स्वतः प्रशासनावर असेल. उगाच काहीतरी हवेमध्ये कारणं सांगून जर तुम्हाला हिंदू समाजाला डिवचायचं असेल तर ही ती वेळ नाही. आणि जर तुम्ही करत असाल, जर तुमचा तपास योग्य नाही, तुम्हाला वेळ लागणार आहे वगैरे वगैरे, तुमची जी कारणं सातत्याने आमच्या समोर जी आलीत ती म्हणे कुत्र्याने वासरूला खाल्लं आणि नुसतं डोकंच सोडलं, ही काय कारणं झाली. पण ही डिजिटल मीडियावरची आलेली माहिती आहे. लेखी अजूनपर्यंत अधिकृत मला वाटत नाही पोलिसांनी अजूनपर्यंत कुठली स्टेटमेंट जारी केली. लवकरात लवकर ती करावी, तपास करावा. काय कारवाई आपण केलीत, कोणाला शोधलं, काय केलं, ह्या सगळ्या गोष्टींचा जो काय विषय आहे, तपशील आहे, तो तुम्ही आम्हाला द्यावा लवकरात लवकर. नाहीतर उद्या सकाळी 11 वाजता रत्नागिरी शहरामध्ये मारुती मंदिराजवळ सकल हिंदू समाजाने जमून पोलीस अधीक्षकांच्या कार्यालयावर आपण हा मोर्चा काढत आहोत. आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येने तिथे सामील व्हावं. कारण का आता नाही तर कधीच नाही. लक्षात ठेवा, हिंदू समाजाची एकजूट जर आज आपण दाखवू शकलो नाही, हे वारंवार होत राहणार आणि समोर कोणाला तरी वाटत राहील की हे फक्त 2 दिवस धिंगाणा घालतात, त्याच्यानंतर विसरून जातात. पण आता नाही तर कधी नाही. लक्षात ठेवा, जे काय करायचं आहे, जे काय आम्हाला मान सन्मान, ज्या काय गोष्टी आमच्या हिंदू धर्मामध्ये मानासन्मानाच्या आहेत, तो मान सन्मान आमचा राखला गेला पाहिजे. त्यासाठी ही लढाई आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवावं आणि मोठ्या संख्येने उद्या ह्या मोर्चाला आपण सगळ्यांनी सामील व्हावं. करुळघाट रस्त्याच्या कामाच्या पाहणीसाठी आलेल्या आमदार नितेश राणे यांनी या मार्गाच्या कामावरून राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना चांगलंच खडसावलं. या पाणी दौऱ्यावेळी आमदार राणेंनी शिवसेनेच्या उद्धव ठाकरे यांचा उल्लेख केला. असं का म्हणालेत आमदार नितेश राणे, पाहूयात. तुम्ही निसर्गाच्या विरुद्ध जाऊ शकता का? जाऊ शकत असाल तर मला सांगा. अशी काय तुमच्याकडे वेगळी टेक्नॉलॉजी आहे का, मशीन आहे का, ते वरतून आता पाऊस असा छत्रीसारखं थांबवतो आणि फटाफट काम, अशी कुठली नवीन टेक्नॉलॉजी आली आहे का ते सांगा मला.
टेक्निकलीच पॉसिबल नाहीये. मी हे कोणा निसर्गाच्या विरुद्ध आपण जाऊच शकत नाही. हे तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे. उगाच खोटी आश्वासनं देऊन उपयोगच नाही. तुम्ही गटारं बघा खालपर्यंत वरती म्हणजे टेम्पररी पण बांधलेले नाहीये, म्हणून येणारा सगळा पाणी ना खालती ओसरतोय व्यवस्थित आणि केलेलं तुमचं सगळं काम पाण्यात जात आहे. हे त्यांची हेच रडगाणी ऐकते, बाकी काय होत नाही. ते रामश्याम यांचे येतात, आमच्या समोर बसतात, गुळगुळू बोलतात आणि निघून जातात. आणि ह्या लोकांना आता असं वाटायला लागलं आम्ही सगळे मॅनेज झालेलो आहे, नवीन गाड्या पण घ्यायला नको. काय लोकांना मी काय सांगू, ते मला उत्तर द्या, मग मी इथून जातो. माझा काही विषय नाही, मी लोकांसाठी इथे आलेलो आहे. आम्ही सगळे जनतेचे प्रतिनिधी आहोत. आम्ही काय बोलायचं ते तुम्ही सांगा, आम्ही तसं उत्तर. कारण का तुम्ही ना पत्रकारांना काय माहिती देत, त्यांनाही माहित नाही की किती महिने चालणार, कारण का ते बातम्या देतात. तुम्ही एक प्रेस रिलीज त्यांच्यासाठी तरी काढली पाहिजे की बाबा असा असा विषय, त्यांनाही काय बिचाऱ्यांना काय माहित नाही, म्हणून ते येतात आणि त्यांच्याप्रमाणे बातमी लावतात आणि मग आम्हाला प्रश्न विचारतात. आणि आता काय विधानसभेची निवडणूक आहे ऑक्टोबरला, माझे सगळेच विरोधकांना असा ऊत येणार, सगळेच येऊन इथे जाहीर सभा घेतील, उद्धव ठाकरे येऊन उभा राहील इथे. आमची काहीच चूक नाही याच्यामध्ये. आम्ही जसं तुम्ही बोललात तसं आम्ही हो बोललो, चला काम करायला द्या, एवढी निधी आली आहे, काम थांबवलं असतात तरी शिव्या, नाही थांबवलं तरी आम्हाला शिव्या पडणार. दोन्ही बाजूनी मेलो आहे आम्ही. देवगडमध्ये पावसाची अनियमितता असून यामुळे भात लावणीच्या कामांमध्ये व्यत्यय येतोय. शेतीच्या भात लावणीच्या कामालाही यामुळे उशीर होतोय. पाहूयात. देवगडमध्ये पावसाची अनियमितता असून यामुळे भात लावणीच्या कामांमध्येही व्यत्यय येत आहे. शेतीच्या भात लावणीच्या कामांनाही यामुळे उशीर होतोय. पावसाच्या अनिश्चिततेचा परिणाम देवगड येथे भात लावणीवर झाला असून शेतीकाम भात लावणी सध्या धीम्या गतीने सुरू आहे. विविध भाताच्या वाणाची लागवड येथे केली जाते. गेल्या आठवड्याभरापासून भात लावणीसाठी योग्य पाऊस पडत नसल्यानं पावसाच्या प्रतीक्षेत असलेल्या बळीराजाच्या भात लावणीलाही वेळ लागतोय. सध्या शेतीच्या कामांना वेग आला असून लावणीच्या कामाला सुरुवात चांगल्या प्रकारे झालेली आहे. आपण आता आहोत देवगड तळवडे येथील या शेतीमध्ये. तर या शेतात आपण जाणून घेऊया येथील शेतकऱ्यांच्या काय व्यथा आहेत आणि त्यांनी कशा प्रकारे या लावणीच्या कामाला सुरुवात केलेली आहे. काय सांगाल, कशा प्रकारे या ठिकाणी लावणीच्या कामाला सुरुवात झालेली आहे आणि कशा प्रकारे? तसं 2 दिवस पावसाने दडी मारल्यामुळे शेतकऱ्यांचे खूप हालत होत आहे. कारण या ठिकाणी शेतीत भात शेतीसाठी जे लागणारं पावसाचं प्रमाण आहे ते फार कमी प्रमाणात आहे. तसंच शेतीच्या कामाला जोरदार तशी तयारी चालू होती. लोकांनी सुरुवात चांगली केलेली आहे. बऱ्याच लोकांचं शेतीचं काम जवळजवळ आलेलं आहे. परंतु पाऊस नसल्यामुळे या ठिकाणी शेतीचं काम थोडंसं अडचणीत आहे. त्यांना इंजिने पाण्याचं हे करावं लागतं. तसंच या ठिकाणी नदीचं पाणी तुंबत असल्याने शेतकऱ्यांना शेतीचं कामात व्यत्यय येत आहे. सरकारला याबाबत बरेच वेळा विनंती करून खारबंधाऱ्याच्या कामाला आम्ही पाठपुरावा केलेला होता, परंतु म्हणण्यासारखं काही शेतकऱ्यांचं समाधान या ठिकाणी झालेलं नाही आहे. त्यामुळे शेतीचं फार नुकसान होतं आहे या ठिकाणी. तर खरोखर या सरकारने पावसाळ्यामध्ये येऊन या ठिकाणी याची खात्री करून घ्यावी. कारण या ठिकाणी शेती ही या तळवडे गावामध्ये उत्तम प्रकारे भात शेती आणि बारमाही शेती या ठिकाणी होते. परंतु सरकारचं एवढं दुर्लक्ष आहे की या ठिकाणी कोणीही बघायला मागत नाही. कुठलंही सरकार आलं तरी पण या तळवडे गावावरती कोणाचंही लक्ष नाही. फक्त इलेक्शनच्या वेळेला वोटिंगसाठी फक्त त्याचा वापर करतात त्या शेतकऱ्यांचा. पण आज शेतकऱ्यांची हालत काय चाललेली आहे, काम शेतात जायला पायवाट पण नाही बरोबर आहे. त्यासाठी पण पाठपुरावे केले होते आम्ही, परंतु काही फंड सरकारजवळ मिळत नसल्यामुळे किंवा काही इतर अडचणी असतील तर त्या पूर्ण होत नाही आहेत या ठिकाणी. त्यामुळे शेतकऱ्यांची फार हालत होते. आणि आज शेतीचं जे आहे खरोखर जर या ठिकाणी सरकारने लक्ष दिलं आणि तर या ठिकाणी शेतीचं काम उत्तम होईल आणि शेती चांगल्या प्रकारे होते या ठिकाणी. परंतु हे जे खाली पाणी भरतं आहे शेतामध्ये
रोजचंच पाणी येत आहे. पाऊस नसला तरी आता पण बघू शकता, तुम्हाला दाखवतील आपले कॅमेरामॅन की या ठिकाणी पाणी किती भरलेलं आहे. आता पाऊस तर बिलकुल नाही आहे, 2 दिवस येतो आहे, जरा जरा तुरळक पाऊस पडतो आहे. शेतीला पाहिजे तसा पाऊस नाही आहे, परंतु पाणी जे नदीचं जे पाणी भरतं आहे भरतीचं, त्याच्यातून कामाला पूर्ण व्यत्यय येत आहे. नक्कीच या ठिकाणी आपल्या व्यथा ज्या आहेत या ठिकाणी आपल्या शेतकऱ्यांनी मांडलेल्या आहेत. कोकण 7 लाईव्हसाठी नागेश दुखंडे, देवगड. निळ्या आणि लाल पुररेषेबाबत लवकरच निर्णय व्हावा अशी मागणी आमदार शेखर निकम यांनी सभागृहात केली आहे. नगरविकास विभागाच्या वतीने बोलत असताना चिपळूण नगर परिषदेला महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान अमृत 2 या अभियानातून महायुतीच्या माध्यमातून 160 कोटीची तांत्रिक मंजुरी मिळाली. याबद्दल मी महायुती सरकारला मनापासून धन्यवाद देतो. परंतु चिपळूण शहराचा विचार करता कायम येणारा सातत्याने येणारा महापूर असेल आणि खाडीच्या मुखाजवळ बसलेले शहर असेल, या सगळ्याचा विचार करता ह्या योजनेला तातडीने प्रशासकीय मान्यता मिळवण्याच्या कामी देखील शासनाने तातडीने कार्यवाही करावी. याचबरोबरीने सातत्याने मी हा प्रश्न मांडत आलो की चिपळूण शहरामध्ये जी ब्ल्यू लाईन आणि रेड लाईन आहे याच्यामुळे संपूर्णपणे विकासाचा दर थांबलेला आहे. मी नेहमी वेळोवेळी सांगितल्यानंतर त्यावेळी सभागृहाच्या माध्यमातून आपल्याला उत्तर मिळालंय की या संबंधितली लवकरात लवकर मीटिंग लावून हा निकाली लावू. परंतु गेले वर्ष 1.5 वर्ष या बाबीचा पाठपुरावा करून देखील अजूनपर्यंत त्यामध्ये फारसं काही पुढे गेलेलं नाही. तरी माझी आपणाला अध्यक्षांना विनंती आहे की लवकरात लवकर हा ब्ल्यू लाईन आणि रेड लाईनचा गंभीर प्रश्न आहे तो सोडवण्याच्या कामासाठी मदत मिळावी. ज्या पद्धतीने चिपळूणची शहराची पाणी योजना आहे त्याच पद्धतीने देवरुख शहराची पाणी योजनेला देखील मंजुरी मिळण्याचा प्रयत्न या माध्यमातून व्हावेत. चिपळूण शहरामध्ये आज राजरोसपणे मगरींचा संचार घराघरामध्ये होतोय. तातडीने ह्या सर्व गोष्टी मगरींचा बंदोबस्त करण्याची सूचना आपल्या माध्यमातून व्हावी अशी विनंती देखील अध्यक्ष महोदय या निमित्ताने करतो. सार्वजनिक बांधकाम विभागाबद्दल सांगत असताना आमच्या सुदैवाने आमच्या कोकणातले आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून लाभले. परंतु गेले 12 वर्ष सातत्याने कोकणातला मुंबई गोवा हायवेचा प्रश्न असताना अनेक अडचणी त्यामध्ये येत आहेत. गेल्या वर्षी गणपतीच्या वेळी कशेडीच्या बोगद्याचं काम आदरणीय चव्हाण साहेबांच्या माध्यमातून निश्चितपणे झालं. परंतु काल परवा देखील आपल्याला माहिती आहे की परशुरामचा घाट आहे, तिथली असलेली संरक्षण भिंतच खाली कोसळली आणि भिंत कोसळल्यामुळे खाली बसलेल्या पेढे गावचा प्रश्न आता गंभीर बनलेला. त्यामुळे माझी विनंती आहे की इथे गॅबियन पद्धतीची वॉल जर चांगल्या पद्धतीने आपण करू शकलो तर हा प्रश्न कायमस्वरूपी निकाली राहू शकतो. तिथल्या हायवेच्या गटाराचा प्रश्न तर असा आहे की आमच्याकडे गटार वर आहे, हायवे खाली आहे. त्यामुळे पाऊस अति झाल्यानंतर नदी आहे की हायवे आहे हा देखील प्रश्न आम्हाला सातत्याने पडतो. तर ह्याही बाबीकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. वेगवेगळ्या पद्धतीने करत असताना सार्वजनिक बांधकाम मधून साखव निर्मितीचा प्रोग्राम आपण घेणार आहोत. परंतु ह्या प्रोग्रामला गती देण्याचं काम देखील होणं खूप गरजेचं आहे आणि ते होईल असा विश्वास देखील या निमित्ताने व्यक्त कर. सार्वजनिक बांधकाम मध्ये अजून एक आमचा महत्त्वाचा प्रश्न आहे की सातारा आणि रत्नागिरी ह्या 2 जिल्ह्यांना जोडणारा संगमेश्वर पाटण घाटमार्ग होण्याबाबतची सूचना वेळोवेळी केलेली होती. हा रस्त्याचा DPR बनवण्यासाठी मागील अर्थसंकल्पामध्ये 5 कोटी रुपये देखील मंजूर झालेले, परंतु ते देखील काम पूर्णत्वाला नेणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे दळणवळणाला खूप मोठी चालना मिळणार आहे. त्यामध्ये नायरी घाट असेल आणि कुंडी घाट असेल, या सगळ्याचं काम तातडीने होणं गरजेचं आहे. आमच्या इथे आता जलसंपदानाच्या बाबतीत बोलत असताना गडगडी लघु योजनेअंतर्गत कॅनॉल आहेत आणि हे कॅनॉल उभे करत असताना कोकणातली परिस्थिती, भौगोलिक परिस्थिती आणि पडणारा पाऊस याचा जर आपण विचार केला ते कॅनॉल काढलेले कॅनल्स दरवर्षी भरले जातात. त्यामध्ये अनेक झुडपं वावरली जातात आणि दरवर्षी साफ करणं
पाणी त्याच्यामधून जात नाही, तरी पण साफ करण्यासाठी काही करोडो रुपये खर्च होत असतात. त्यामुळे या निमित्ताने मी आपल्याकडे आग्रहाची मागणी करेन की गडी नदीला कॅनलच्या पाईपलाईनची मागणी आग्रहाची आहे, जेणेकरून खालचे जे 12-13 गाव आहेत त्यांमध्ये पाण्याची खूप चांगल्या पद्धतीने व्यवस्था होऊ शकेल. हे सगळ्या बाबीचा विचार व्हावा. अध्यक्ष, रत्नागिरीत रस्त्यावरती गोवंशाचं शीर सापडल्यानंतर त्याचे आता सर्वत्र पडसाद उमटू लागले आहेत. राजापुरात सकल हिंदू समाजानं जाहीर निषेध करत पोलिसांकडे कठोर कारवाईची मागणी केली आहे. रत्नागिरी नजीक मिरजोळे MIDC येथे रस्त्यावरती गोवंशाचं शीर सापडल्यानंतर एकच खळबळ उडाली होती. संबंधितावरती कठोर कारवाई करण्याची मागणी करत माजी खासदार निलेश राणे यांनी कायदा हातात घेण्याचा इशारा दिला होता. आता या प्रकरणाचे तीव्र पडसाद उमटू लागले आहेत. राजापूरवासी सुद्धा आक्रमक झाले आहेत. राजापुरातील सकल हिंदू समाजानं पोलीस महसूल प्रशासनाची भेट घेऊन निषेध व्यक्त केलाय. तसंच दोषींवरती कठोर कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा दिलाय. तर ते सगळ्यांसाठीच अवघड होतं आणि त्याला प्रशासन जबाबदार, त्याला जबाबदार प्रशासन असेल मात्र, कारण वेळोवेळी आम्हाला मिळणाऱ्या सगळ्या आतापर्यंत तुम्ही सर्वांनी जे सहकार्य करता प्रशासनाला, यापुढे निषेध व्यक्त करतो, तीव्र निषेध व्यक्त करतो. आणि या जे ज्यांनी कोणी समाजकंटकांनी केले त्याच्या 8 दिवसात कारवाई होईल अशी कारवाई झाली पाहिजे. निवेदन देण्याची तपास सुरू आहे आणि तपास योग्य दिशेने चाललेला आहे. त्याबद्दल चांगले अधिकारी तपास करतायत. काहीतरी केला तरी पुन्हा पूर्ण बंदोबस्त त्यांचा झाला पाहिजे. आणि या कायद्याचा पूर्ण वापर करावा. मी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याने अजून घेऊन वेगवेगळी असतो. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ज्या माध्यमिक शाळा आहेत त्या माध्यमिक शाळेमध्ये ही मला वाटतं पहिलीच आधुनिक अशी व्यायामशाळा आम्हाला जिल्हा वार्षिक कार्यक्रमामधून त्यावेळी तत्कालीन पालकमंत्री सन्माननीय उदयजी सामंत यांनी आम्हाला मंजूर करून दिलेली आहे. आणि ह्या लॅबचा या व्यायामशाळेचा उपयोग आमच्या ज्युनियर कॉलेजचे विद्यार्थी असतील, माध्यमिक शाळेचे विद्यार्थी असतील, सकाळच्या सत्रामध्ये आणि संध्याकाळच्या सत्रामध्ये हे मुलं तंदुरुस्त राहावी म्हणून व्यायामशाळेचा उपयोग आमच्या विद्यार्थ्यांसाठी चांगल्या पद्धतीने करण्याचं काम आमचे सगळे शिक्षक वर्ग करत आहेत. आणि म्हणून ही लॅब ज्यांनी आम्हाला मिळून घेतली त्याने या ठिकाणी संस्थेच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. आज या संस्थेला 70 वर्ष पूर्ण होत असतेवेळी आज मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा ह्या उपक्रमाअंतर्गत तालुका स्तरावरती प्रथम क्रमांकाचं 3 लाखाचं बक्षीस या संस्थेला मिळालेलं आहे. तसंच जिल्हा स्तरावरती सुद्धा ह्या जिल्ह्यातील ज्या काही 227 माध्यमिक शाळा ज्या आहेत यामध्ये जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांकाची शाळा 11 लाख रुपयाचं बक्षीस या संस्थेला मिळालेलं आहे. त्याबद्दल शालेय समिती असेल, संस्थेचे प्राचार्य, सर्व शिक्षक वर्ग यांना मनापासून धन्यवाद देतो. पूर्वी ही शाळा ह्या दशकोशी पुरती मर्यादित होती. आज या शाळेमध्ये अगदी कणकवली तालुक्यातील बहुसंख्य मुलं ह्या इंग्रजी माध्यमाची शाळा असेल, सायन्स असेल, आज 11वी ज्युनियर कॉलेज आर्ट्स कॉमर्स सायन्स आणि माध्यमिक 8वी साधारण 5वी ते 10वी पर्यंत आज सेमी माध्यमाची शाळा या ठिकाणी चालू आहे.
आज तालुका स्तरावरती तालुक्यातील बरीचशी मुलं या शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत. जवळजवळ 920 मुलं या संस्थेमध्ये आज ज्युनियर कॉलेजपर्यंत आज शिक्षण घेत आहेत आणि निश्चित साधारण 10 वर्ष सातत्याने 100% रिझल्ट आर्ट्स, कॉमर्स, सायन्स आणि मला माध्यमिक 10वीचा 100% रिझल्ट लागतो आहे. 12वी सायन्समध्ये साधारण 90%च्या वरती. इव्हन तुमच्या असलेल्या जी काही CET असेल, नीट असेल, यामध्ये सुद्धा चांगले मार्क्स आमच्या मुलांना एंट्रन्समध्ये मिळालेले आहेत. आज ह्या ग्रामीण भागामध्ये कोणत्याही प्रकारचे क्लास नसतेवेळी आज जी मुलं ह्या ग्रामीण भागामधनं तालुक्यामधनं जी येत आहेत, आमच्या शिक्षकांनी जी काय शिस्त आणि जे गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचं काम जे आमच्या शिक्षकांनी केलेलं आहे आणि त्यामुळे आज या संस्थेमध्ये ही संस्था दशकृतीपुरती मर्यादित न राहता तालुका स्तरावरती, जिल्हा स्तरावरती या संस्थेमध्ये मुलं आज शिक्षण घेत आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आज या ठिकाणी राबवले जात आहेत. विशेषतः अटल टिंकरिंग लॅब जी नीती आयोगामधनं जवळजवळ आम्हाला या जिल्ह्यामध्ये जे 6 शाळांना मिळाले, त्यामध्ये या कन्नडी संस्थेला मदत आम्हाला 20 लाख रुपयाची मिळालेली आहे. ह्याच्यामध्ये इंजिनिअरिंगची नॉलेज किंवा त्याची आवड निर्माण व्हावी म्हणून या अटल टिंकरिंग लॅबचा उपयोग आम्हाला निश्चित या माध्यमिक शाळेतल्या मुलांना होणार आहे. त्याच्यामध्ये जो पोषणाहारसुद्धा चालू आहे, त्यातनं जे वाया झालेलं अन्नसुद्धा आहे इकडे तिकडे टाकण्याऐवजी त्या बायोगॅसमध्येच आहे. म्हणजे त्यातनं सुद्धा ऊर्जा निर्माण होईल, ह्याचं नॉलेज विद्यार्थ्यांना मिळेल. म्हणजे उद्या बायोगॅस इथे झाल्यामुळे यातले काही विद्यार्थी आपल्या घरीसुद्धा आपल्या आईवडिलांना सांगतील की बायोगॅस. दुसरं आम्ही जे नॉलेज त्यांना देतो आहे, बँकिंगचं नॉलेज तर देतोच आहे, पण दुसरं देतो आहे की त्यांना ज्या ज्या शासकीय योजना आहेत त्याचं नॉलेज होऊन त्यांच्या आईवडिलांनी जे काय अर्ज शासकीय योजनेचे करावे लागत आहेत त्याचंसुद्धा आम्ही आठवड्यातनं त्यांना प्रशिक्षण देतो आहे की कृषी खात्याच्या योजना कुठच्या, MSCBकडचा शेतीपंप असेल किंवा त्याचं जे सौर पंप असेल, म्हणजे ह्याचंसुद्धा कसे अर्ज करावे, तहसीलदारकडे कोणता अर्ज करावा, तुमच्या घरामध्ये एखाद्याचं दुःखद निधन झालं तर वारस तपासासाठी त्या विद्यार्थ्यांनी कशा पद्धतीने अर्ज तलाट्याकडे गेलं पाहिजे, हे सुद्धा नॉलेज आम्ही, हे धडेसुद्धा आमच्या विद्यार्थ्यांना आम्ही 9वी आणि 10वीच्या विद्यार्थ्यांना देतो. दुसरं आम्ही 11वी 12वी ह्याच्यामध्ये स्पर्धा परीक्षेचं नॉलेजसुद्धा आम्ही देतो आहे. आणि 11वी 12वीमध्ये आम्ही इंग्रजी टायपिंग जे शासकीय नोकर भरतीला जे लागतं आहे, इंग्रजी 40, मराठी 30 टायपिंग आणि MSc आणि टॅली हे 4ही कोर्स आमचा 12वीतला विद्यार्थी इथनं त्याला 12वी ज्यावेळी तो पास होईल, 12वी पाससोबत ही 4ही सर्टिफिकेट त्याच्याकडे असतील. उद्या त्याला गव्हर्नमेंटच्या नोकरीला तो कुठेही पात्रता म्हणून अर्ज करू शकेल. हे सुद्धा आम्ही ह्या वर्षीपासून चालू करतो आहे, टायपिंग इंग्रजी मराठी. आणि दुसरं मुलींना मानव साधन संस्थेच्या वतीनं आम्ही शिवण क्लास चालू केला. कमवा आणि शिका, टाकाऊमधनं टिकाऊ, म्हणजे जी आता रद्दी आमच्या शिक्षकांच्या घरी पेपर असतील, माझ्या घरी संस्थाचालकांच्या घरी असतील, ती रद्दी इथे गोळा करायची आणि त्यातनं ज्या काही कागदी पिशव्या तयार करणं, जे कापड घरी कोणाचे असेल ते गोळा करणं आणि त्यातनं कापडी पिशव्या करून त्यातनं ज्या मुलींची घरची परिस्थिती कठीण असेल त्यांनी सुद्धा इथे 6 शिलाई मशीन ठेवलेल्या आहेत. त्यातनं ज्यांनी फावल्या वेळामध्ये कमवा आणि शिका ह्या योजनेमध्ये त्यांनी शिलाईचं काम करतात, शिलाईचं ट्रेनिंग दिलं जातं आहे मानव साधन संस्थेमार्फत, की जेणेकरून त्याचे नॉलेज मिळेल आणि त्यातनं सुद्धा त्या मुलींना 4 पैसे कमावता येतील. ही सुद्धा योजना चालू केलेली आहे. पण इंग्रजी मराठी टायपिंग, टॅली आणि तुमचं असलेले MSc 12वीच्या विद्यार्थ्याला जे आहेत साधारण 450 विद्यार्थी यांना कंपल्सरी हे आम्ही केलेलं आहे आणि येणाऱ्या वर्षापासून चालू होईल आणि त्याला ते सर्टिफिकेट 12वीमध्ये मिळेल. म्हणजे सरकारी नोकर भरतीला आमचे सर्व विद्यार्थी पात्र होतील परीक्षेला बसायला. निष्ठावंत भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना माझं आव्हान आहे की तुमच्या आयुष्यातली शेवटची संधी आहे. तुम्ही बंड केल्याशिवाय, तुम्ही ठामपणानं तुमची मजबूती दाखवल्याशिवाय, नाहीतर आणखी नवे पाहुणे येऊन तिकडे बसतील आणि तुम्ही इकडे सरकत जाल. तुम्हाला कधीही न्याय मिळणार नाही. तुम्हाला फक्त आम्हाला अडवण्याचंच काम विधानसभेत करायची जबाबदारी तुमच्यावर आहे. आशिष शेलार साहेब जर मंत्री झाले तर आमचा फायदा आहे. संजय केळकर मंत्री झाले, आमचा फायदा आहे. पाकिट करून प्रत्येक घरात देणे, सकाळी 6-7 वाजता मतदार मताला जातो, 500 रुपये टेबलवरच 500 रुपये 1000 रुपये देण्याचं काम. म्हणजे या महाराष्ट्रात लोकशाहीच्या
पूर्णपणाने ठिकऱ्या उडवण्याचं काम, लोकशाही पूर्णपणाने बदनाम करण्याचं काम, लोकशाहीला धाब्यावर बसवण्याचं काम हे महाराष्ट्रात अनेक ठिकाणी झालं आणि ते कुणी केलं हे महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती आहे. आणि त्यामुळं तरी देखील त्या महाराष्ट्रातल्या जनतेनं आमचे 31 खासदार निवडून दिले. त्यामुळं त्या महाराष्ट्रातल्या जनतेचे समजूतदारपणाबद्दल जेवढे आभार मानावेत तेवढे थोडे आहेत. आणि काही जणांना असं वाटतं की पुन्हा आपण तेच करून पुन्हा निवडून येऊ, पण महाराष्ट्रातल्या सुजाण जनतेवर आमचा विश्वास आहे. त्यांना माहिती आहे की या महाराष्ट्रामध्ये योग्य पद्धतीनं महाराष्ट्र चालवायचा असेल तर पुन्हा आपल्याला महाराष्ट्राच्या सरकारमध्ये बदल करण्याची गरज आहे. शेवटी आशिष शेलार आमचे तुम्हाला तर कधी मंत्री करणार हे योगेशजी? मला तुमच्या आपली मैत्री आहे. आमचे तापकीर साहेब तुमची 3 टर्म झाली की नाही? 3 टर्म तेच. आणि खरं म्हणजे आशिष शेलार साहेब जर मंत्री झाले तर आमचा फायदा आहे. संजय केळकर मंत्री झाले आमचा फायदा आहे. योगेश जी सागरजी मंत्री झाले, आमचे तापकीर साहेब मंत्री झाले, आमच्या महिला म्हणून ताई मी परवा तुमचं नाव घेतलं, महिला म्हणून तुम्हाला मंत्री केलं नाही. 2.5 वर्षाची 1.5 वर्षाची टर्म गेली. तुम्हाला कधीही न्याय मिळणार नाही. तुम्हाला फक्त आम्हाला अडवण्याचंच काम विधानसभेत करायची जबाबदारी तुमच्यावर आहे. तुम्हाला काहीही न्याय मिळणार नाही. आणि म्हणून निष्ठावंत भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना माझं आव्हान आहे की ही तुमच्या आयुष्यातली शेवटची संधी आहे. तुम्ही बंड केल्याशिवाय, तुम्ही ठामपणानं तुमची मजबूती दाखवल्याशिवाय, नाहीतर आणखी नवे पाहुणे येऊन तिकडे बसतील आणि तुम्ही इकडे सरकत जाल. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की कोणत्याही परिस्थितीत तुम्ही जरा तुमचा हे दाखवा, ठामपणा दाखवा. इकडे भ्रष्टाचाराचा महापूर आहे. काय इकडं महापूर, भ्रष्टाचाराचा महापूर चाललाय आणि तुमच्याकडे दुष्काळ आहे. तुम्हाला काय हाताला लागलं? आणि त्यामुळं तुमच्यासारख्या आशिष शेलार साहेबांनी मुंबईचं नेतृत्व केलं. मुंबई सांभाळायची जबाबदारी आहे. जे महाराष्ट्र सांभाळू शकतात त्यांना आता एका लोकसभेची जबाबदारी दिलेली होती. आणि त्यामुळे आमचा प्रकाश सुरू आहे. बिचारा बघा किती चांगला सरळ माणूस, पण आता काय झालंय, तुम्हा सगळ्यांच्याकडे दुर्लक्ष चालू आहे. आणि हे सगळे वेगळे उद्योग करण्यात गुंतलेले सरकारचे मंत्री आहेत. मंत्रिमंडळाला इथं बसायला वेळ आहे का बघा मंत्र्यांना? चर्चा चालू आहे तर इथं, कारण आता शेवटचे दिवस राहिले आहेत. वन डे मंत्रिमंडळाची असेल तर ज्याचा विषय असतो त्याने येऊन बसायचं असतं. कॅबिनेट हे काय या सभागृहापेक्षा वरची नाही. आणि कॅबिनेट संध्याकाळी घ्यायची असते 5 वाजता. सरकारचं विधानसभा चालू असताना दुपारी कॅबिनेट नसते घ्यायची. पण असो, माझा महत्वाचा मुद्दा आहे की हे जे महाराष्ट्रात नगर विकास खात्याचा भ्रष्टाचार, मी जो मेट्रो रेल्वेचा सांगितला, त्यात काही गडकरींच्यावर काही मी आक्षेप घेतलेला नाही. गडकरी साहेब हे तुमच्यातले सगळ्यात सरळ व्यक्ती. अनेक खासदारांना ते पंतप्रधान व्हावेत असं मनापासून वाटतं, पण बोलायची छाती नाही. त्यामुळे गडकरींचा प्रश्न वेगळाच आहे. पण एक चांगला नेता, दिल्लीत जाऊन बसलेला, आणि महाराष्ट्रातच नाही तर देशात त्यांची लोकप्रियता आहे खासदारांच्यात, भारतीय जनता पक्षाच्या खासदारांच्या 240 मध्ये. त्यामुळे त्यांचा विषय नाही. पण नागपूर शहरात झालेली मेट्रो आहे म्हणून अतिशय चांगली मेट्रो आहे. पण ह्या ज्या त्रुटी ह्या कॅगने काढल्या आहेत, हा महत्वाचा गंभीर विषय आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. करुळघाट रस्त्याच्या कामावरून आमदार नितेश राणे संतापले. एसपी कार्यालयावर धडक मोर्चा, निलेश राणे करणार नेतृत्व. आणि देवगडमध्ये पावसाची अनिश्चितता, लावणीची कामे खोळंबली. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.